Welcome back to my channel. My name is Shilpa. My channel name is Shilpa hadole English spoken classes. Today we are going to learn how to improve our English. Okay? जर तुम्हाला इंग्लिश इम्प्रूव्हमेंट करायचं असलं, इंग्लिश काय ते समजून घ्या. इंग्लिश एक भाषा आहे, कोणाची तरी एक मातृभाषा आहे. जसं आपली मराठी भाषा आहे तसं त्यांची आहे. पण एखादी भाषा शिकण्यासाठी तुम्ही कोणतेही तेलुगू, उर्दू, तमिळ, कन्नड काही कोणतीही भाषा असलं त्याच्यामध्ये 4 स्किल असतात. म्हणजे ते कोणतीही भाषा शिकायचं असेल तेवढं 4 तुम्हाला करायलाच पाहिजे. म्हणजे LSRW म्हणजे समजलं. ही 4 भाषा तुम्ही शिकण्यासाठी हे 4 स्किल तुम्ही जर रोजच्या जीवनात प्रॅक्टिस जर केलो, म्हणजे हे 4 स्किल तुम्ही जर तुमच्या जीवनात जर आणलो तर तुम्हाला कोणतीही भाषा शिकायला 4-5 महिने लागतात. फक्त 4-5 महिने, तेही म्हणजे खूप झाले. जर तुम्ही दिवसभर त्याच्यामध्येच गेलं तर 2-3 महिन्यामध्ये तुम्ही चांगलं इंग्लिश बोलू शकता. तर बघा, L म्हणजे लिसनिंग, S म्हणजे स्पीकिंग, R म्हणजे R म्हणजे रीडिंग आणि W म्हणजे रायटिंग. म्हणजे लिहिणे, वाचणे, ऐकणे आणि बोलणे असं हे प्रक्रिया आहे. कोणतंही तुम्ही मराठी शिका, इंग्लिश शिका, कोणतीही भाषा शिका. म्हणजे फक्त लँग्वेज, इंग्लिश कसं शिकायचं तुम्ही लँग्वेज म्हणून शिकायचं. ते लँग्वेज कसं आहे ते भाषा आहे. भाषा ह्या प्रकारे शिकलं जातं. तुम्हाला हे माहीत असायला पाहिजे. तर बघा, हा चेहरा मला माझ्या काकांची आठवण करून देतो. म्हणजे तुम्हाला काहीतरी आठवण, आता समोर एक व्यक्ती आला समजा, तुमचे चेहरा, तुमचे काका आता या दुनियात नाही समजा, किंवा तुम्ही कुठेतरी लांब त्यांना सोडून गेलेला असेल समजा, म्हणजे त्याच्यासारखं जे थोडंसं मिळतं जुळतं जर व्यक्ती समोर आला तर तुम्ही काय म्हणता, हे चेहरा मला माझ्या काकाची आठवण करून देतं, असं या प्रकारे. म्हणजे बघा, हा साडी मला माझ्या भावाची आठवण करून देतं. म्हणजे तुम्ही खूप लांब असेल समजा, तुमच्या भावाने तुम्हाला गिफ्ट केलं साडीला, रक्षाबंधनला, तुम्ही ते साडी पाहिल्याशिवाय तुमच्या भावाचंच आठवण येतं. म्हणजे हा साडी मला माझ्या भावाची आठवण करून देतं. नेक्स्ट, हे अन्न मला माझ्या आईची आठवण करून देतं. म्हणजे काही जणांना आईच्या हाताचं जेवण आवडत असतं, मग त्यांनी काय करतात, हे अन्न काय माझ्या आईची म्हणजे आठवण करून देत असतं. म्हणजे नेक्स्ट, ही शाळा मला माझ्या बाल्यपणाची आठवण करून देतं. म्हणजे एक शाळा असेल, म्हणजे सेम ट्युशन कसं असेल की त्याच्या अनुसार असतात. मग ते शाळामध्ये शिकत असताना मग ते शाळा जर बघितलं तर त्यांना काय वाटतं, मी बाल्यपणामध्ये माझी बी शाळा अशी होती, म्हणून ते त्यांना आठवण येतं. म्हणजे अशी प्रकारचे वाक्य तुम्ही कसं करायला पाहिजे. तर बघा, स्ट्रक्चर आहे धिस प्लस नाउन प्लस रिमाइंड्स मी प्लस reminds me of this noun reminds me of प्लस आणि डॅश डॅश. म्हणजे जिथं काय तुम्ही काही शिकता, माझे स्कूल, माय किंवा त्यांचं स्कूल, असं काही तुम्ही ॲड करू शकता. तर बघा, आता हे झालं. आता ह्याच्यानुसार आपल्याला स्ट्रक्चरनुसार आपल्याला जायचं. ह्या चेहरा मला माझ्या काकांची आठवण करून देतं. म्हणजे धिस फेस, चेहरा म्हणजे फेस, काय नाव ना काय तर फेस. धिस फेस रिमाइंड्स मी ऑफ ॲज इट इज. धिस फेस रिमाइंड्स मी ऑफ माझ्या काकाची, म्हणजे माय अंकल. धिस फेस रिमाइंड्स मी ऑफ माय अंकल. म्हणजे हा चेहरा मला माझ्या काकांची आठवण करून देतं. म्हणजे धिस फेस नाव इथं घेतलो रिमाइंड्स ऑफ माय अंकल, म्हणजे माझी काका किंवा म्हणजे माझ्या भावाची किंवा माझ्या आईची, माझ्या बाल्यपणाची, म्हणजे असं आपण तिथं वाक्य ठेवू शकतो. आता नेक्स्ट आहे, ही साडी मला माझ्या भावाची आठवण करून देते. म्हणजे धिस साडी रिमाइंड्स मी ऑफ माय ब्रदर. आता बघा, धिस साडी रिमाइंड्स मी ऑफ माय ब्रदर. नेक्स्ट आहे, हे अन्न मला माझ्या आईची आठवण करून देते. तुम्ही सुद्धा करू शकता. धिस फूड रिमाइंड्स मी ऑफ माय मदर. आता बघा, ही शाळा मला माझ्या बाल्यपणाची आठवण करून देते. म्हणजे धिस स्कूल रिमाइंड्स मी ऑफ माय चाइल्डहुड.
बघा किती सोपं आहे. दिस स्कूल रिमाइंड्स मी ऑफ माय चाइल्डहुड. म्हणजे या प्रकारे वाक्य आपण करू शकतो. फक्त स्ट्रक्चर माहीत असायला पाहिजे, ते स्ट्रक्चरनुसार आपल्याला वाक्य तयार करता आलं पाहिजे. तर बघा तुम्ही बघा ह्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल. ह्याच्यावर एक वाक्य तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आता इथं आपण हे काय करू शकतो, इथं आपण हे करू शकतो, ही साडी मला माझ्या आईची आठवण करून देते. हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवा. म्हणजे हे वाक्य तुम्ही करा, तुम्हाला लक्षात येईल की तुम्हाला वाक्य कोणत्या प्रकारे आपल्याला बिल्ड करायला पाहिजे. तुम्हाला हे जर बिल्डअप करायला म्हणजे वाक्य बिल्ड करायला सुरुवात झालं तर तुम्ही आरामरीत्याने कसंही कोणते वाक्य तिथं करू शकतो. तर असं असे भरपूर सिच्युएशन आहेत की ह्या प्रकारे आपण वापरू शकतो. तर तुम्हाला बघा तुमची एक जुनी एक मैत्रीण असेल समजा, तसंच एक तुमचे दुसरे दोघी समोरचे मैत्रिणी असले, मग ते दोघी बोलत असताना मला माझी मैत्रिणीची आठवण आली, आपण असं काही बोलू शकतो तिथं. तर तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.